आज आणलेत आम्ही आंबे, कारण आज आहे अक्षय तृतीया आणि आम्ही घेऊन आलेलो आहोत देवगड हापूस. मस्त असा घरात वास सुटलाय देवगड हापूसचा. एकदम मस्त आंबे आहेत. देवाला नैवेद्य पण दाखवलाय. आमरस सुद्धा करणार आहोत संध्याकाळी आणि रवी बनवणार आहे मँगो ब्लास्ट. आंबे पाण्यात ठेवून घेतलेत आणि आता आपण काय करणार आहे, मँगो कापून घेणार आहोत का पिळून घेणार आहोत? कापून घ्यायचं आपल्याला. ओके ठीक आहे. तर काय हवंय तुला? चॉपर लागेल आपल्याला. ओके हे चॉपर सुई. कुठे खाल्लेला आपण मँगो ब्लास्ट? फलार. तसा पुण्यात सगळीकडे भेटतो, पण फलारचा खूप छान आहे. मस्तपैकी. आहा काय आंबा आहे, खायची इच्छा झाली लगेच. खाऊ का? मग आपल्याला मँगो ब्लास्ट पाहिजे, नंतर खाऊया आपण उरलेले. हे ठेवायला जार दे. काय हवंय? जार. जार. ओके. येलो उघड. डायरेक्ट जार. थांब एक मिनिट. ओके. आपण मँगोचं हे पण बनवणार आणि वरतून पीस पण टाकणार ना, जसं त्यात मँगो ब्लास्ट मध्ये पण असतात. येस. आणि आंबा मी तसं थोडासा टेस्ट केला. वर काढून झालेला आहे आपला. ओके, मग आता काय करणार? आपल्याला साखर टाकावी लागेल. ओके, थोडीशीच टाक, गोड आहे आंबे. बस, खूप होईल. खूप गोड पण नको, आंब्याची चव नाही लागणार. ओके. ओके. फोडशील. मिक्स करावं लागेल आपल्याला. दूध टाकावं लागेल. गोकुळ दूध टाकावं लागेल. गोकुळ बोलायची काही गरज नाही, कोणतंही दूध टाकू शकतो. गोकुळ दूध हे छान असतं. फुल. हे टाकू. थोडस टाकून. मस्त मस्त मस्त. या थोडक्यात आमरसच झालाय. काय रे? आमरसच झालेला आहे. हा, फक्त याच्यात ऍडिशनल काय टाकणार आहेस तू मग, आमरसची टेस्ट नाही लागावी म्हणून? आमरसची टेस्ट लागू नये म्हणून आपण काय घेतली, व्हिप क्रीम घेतलेली. ओके, व्हिप क्रीम सिक्रेट आहे काय याचं? व्हिप क्रीम आपण किती टाकावी लागते? किती टाकतोस? 1 चमचा तरी टाक. नाही, अजून टाक. बस. टाक थोडीशी. ती काय हे नाही ना, चिळलंय एकदम, त्यामुळे मग ती काय हे नाही होणार आहे. अजून. ओके, बस. बघू आता, लागली तर टाकूया. ओके, आता फिरवा फिरवा. झाकण कुठे ठेवलंस? झाकण दिलेलं ना मी तुला. नाही ना झाकून. अरे दिलेलं, झाकणासकट दिलेला. तूच काढलंयस जारचं झाकण ना, की मी काढलंय? तूच खोल ना. ओके, शोधा शोधा. थांब थांब. भेटलं का? ओके ओके. एकदा चेक करूयात आपण. झाला असेल आता. मँगो चेक रेडी आहे आपला. परत आपल्याला मँगोचे पीस करायचे. ओके. ही ट्रिक मस्त आहे. अख्खाच्या अख्खा निघून येतो आंब्याचा आहे पीस, नाही तर का राडा होतो तो सोलायला गेलो की. आंब्याचा गर. गर गर. येस. पीस काय घर काय सी.
तर तुकडे गेले ते एक सारखे आणि छोटे छोटे. कापायचं काम तुला मस्त जमतं. घे हे वाले, घे हे वाले. ओके ना हे? ठीक आहे, ओके. यातच दे मला. हा तुझ्यासाठी. थँक्यू. हे खूप ठीक आहे. खूपच ठीक आहे. मस्त पण. यास. मस्त मस्त. बस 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 मला. जास्त नको खाऊस, मला जास्त खायचंय. ओके तू खा बाकीचं. तुझ्यातलं मी घेते. बस तुला. बस बस बस. येस, दिस इज रेडी फॉर यू. थँक्यू थँक्यू. चमचा बिमचा घेते यात मस्त पैकी मी आता. रेडी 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 रेडी. मला बरोबर नाही वाटत आहे. काय? मी जास्त खाणार, तू कमी खाणार. बर मला पण देतोय का फुल? मला उरलाय म्हणून देतोस काय? असं वाटलं हा. कमी पडेल म्हणून म्हटलं तुला. ओके म्हणजे तुला जास्त हवा होता. करते. ओय केवढा भरलायस. पडतोय. थांब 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 मी खाते थोडासा वरचा. हा बघा कसं झालाय. ऐ सांडला. हा आता खाऊ नको ते. तू एवढा फुल भरलायस. ओके. एकदम मस्त झालाय. एक नंबर म्हणजे सेम टू सेम. मँगो ब्लास्ट एक नंबर झालेला आहे. एकदम सेम आणि मस्त झालेला आहे. मी काय आता फलहारला परत जाणार नाहीये. मला जेव्हा हवेल तेव्हा मला रवी बनवून देणार आहे. पूर्ण उन्हाळा मी आता घरीच मँगो ब्लास्ट खाणार आहे. तुम्हाला जर मँगो ब्लास्ट आवडला असेल म्हणजे तुम्ही घरी बनवून पहा पहिला. आणि जर तुम्हाला आवडला तर तुमच्या ओळखीतल्या मँगो लवर्सला हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला गायत्री अँड रवी थिंग्सला. आणि असंच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा. मस्तपैकी उन्हाळा एन्जॉय करा. खूप आंबे खा मस्तपैकी. बाय बाय. बाय बाय.